कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर आणि आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे कणकवलीत एकत्र आल्याचं पाहायला मिळाले। निमित्त होतं हायवेच्या पाहणीचं। पाहुयात या भेटी संदर्भात काय म्हणालेत संदेश पारकर। खरं तर आज जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचा नॅशनल हायवेचा पाहणी दौरा होता आणि या पाहणीच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा शिवसेनेच्या माध्यमातून मी आज त्या ठिकाणी पालकमंत्र्यांची, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांची भेट घेतली। खरं तर आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो टोल मुक्तीचा आहे, सिंधुदुर्ग जिल्हावासीय त्या ठिकाणी सगळ्या स्तरावर लढतायत। अनेक आंदोलनं त्या ठिकाणी आपण केली, जनतेने केली आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर 1 तारीखपासून टोल सुरू होतो अशा प्रकारची बातमी ही त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे आणि म्हणून हा टोल त्या ठिकाणी माफी व्हावी किंवा हा टोल जो आहे हा जिल्ह्याचे 2 विभाग करतोय, 4 तालुके एकीकडे आणि 4 तालुके आणि म्हणून हा टोल हा जिल्ह्याच्या बाहेर, हद्दीच्या बाहेर व्हावा, एकतर बांदा किंवा एकतर खारेपाटणच्या हद्दीवर व्हावा आणि जर त्या ठिकाणी तिथं होत असेल तर जिल्ह्याला, सिंधुदुर्ग जिल्हावासियांना त्या ठिकाणी MH07 वाहनांना टोल माफी व्हावी ही प्रमुख मागणी मांडण्याच्याकरता मी त्यांच्या तिकडे गेलो होतो। दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी त्यांच्या मी निदर्शनास आणलं, वागदे येथे जो हळवलकडे जाणारा रस्ता आणि जो महत्त्वाचा रस्ता आहे त्या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत, अनेक जण त्या ठिकाणी मृत्यू पावले, अनेक जनतेने त्या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्त आंदोलनं केली आणि अनेक वेळी त्या ठिकाणी हा अपघात त्या ठिकाणी अजूनही होत आहेत आणि म्हणून हे अपघात टाळण्याकरता किंवा हे जे काय लोकांचे निरपराध बळी त्या ठिकाणी जात आहेत आणि सातत्यानं त्या ह्याच्यामध्ये हे अपघात होत आहेत आणि म्हणून ते कसे रोखले जातील याच्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना व्हाव्यात। त्याचबरोबर ROW असेल, नॅशनल हायवेचा ड्रेनेजचा विषय असेल, पावसाळी ड्रेनेजचा विषय असेल, शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते अरुंद रस्ते असतील, या सगळ्या विषयाबाबत त्या ठिकाणी त्यांना भेटून एक त्या विषयावर चर्चा केली आणि त्यांच्याकडनं हे सगळे प्रश्न सुटतील अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं मला आहे आणि म्हणून त्यांच्या कानावर घालणं, जनतेचे प्रश्न, शिवसेनेची भूमिका ही त्या ठिकाणी कानावर घालण्याचा प्रयत्न मी या दौऱ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी केला। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।